Hello and very warm welcome in our today's session, which is based on the English workshop of the story The Fun They Had. Question number 1. Use the proper punctuation mark. So, in the very first sentence, if you observe, question mark is not mentioned, whereas the very first letter of the sentence W is already given in the capital format. Now see. Where did you find it? Where did you find it? Here we have added question mark. Our second example. What's it about? Again, the question started with the WH series, hence you have to add the question mark. Whereas your third sentence C, in your third sentence C, they had a teacher is a simple assertive sentence. A statement is there. विधान साधे आलेले आहे. Here you have to add only full stop. They had a teacher. Last example D. How could a man be a teacher? WH series. So you have to add question mark. Last E. Sure, if they were the same age. Here you have to add full stop. So punctuation mark in the form of question mark and full stop we have added in the answer. The following sentence have an unusual meaning. Have an unusual meaning in the context of the story. Write what these sentences would mean today. What they mean in the context of the story. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, दिलेलं वाक्य जे आहे ते अत्यंत वेगळा अर्थ घेऊन येतो. ते त्या गोष्टीतल्या घडलेल्या घटनांनुरूप ते वाक्य आपल्याला अर्थ सांगत असतं. पण आजच्या घडीला, आजच्या जीवनात, रोजच्या दैनंदिनीच्या आत्ताच्या काळामध्ये, युगामध्ये त्या वाक्याचा अर्थ काय आहे ते आपण सांगायचं आहे. पहिलं सेंटेन्स आपण पाहूयात. शी हॅड बीन होपिंग दे वूड टेक द टीचर अवे ऑल टुगेदर. स्टोरीमध्ये जर तुम्ही नीट आठवलं तर तुमच्या लक्षात येतं आहे की त्यांना वाटत होतं की तो शिक्षक जो आहे तो शिक्षक सोबत घेऊन गेला जावा, कारण तो रोबोटिक टीचर होता. सो व्हॉट इज द टुडेज मीनिंग? जस्ट सी. टीचर वुड बी डिसमिस्ड फ्रॉम जॉब. आजच्या घडीला त्याचा अर्थ होतो आहे की शिक्षकाला कामावरून काढले गेले असावे, पण त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं त्यांचा टीचर हा रोबोटिक टीचर होता. मग त्या रोबोटिक टीचरला ते सोबत घेऊन गेले असतील असं त्या टॉमी आणि मर्गीला वाटत असतं. सेकंड एक्झाम्पल बघा. दे हॅड टेकन टॉमीज टीचर अवे फॉर नियरली अ मंथ. टॉमीचा शिक्षक त्यांनी जवळजवळ एका महिन्यासाठी त्याच्यापासून दूर नेला असावा, म्हणजेच त्यांच्या मेकॅनिकल रूममध्ये नेला असावा, कारण तो रोबोटिक टीचर उचलून रिपेअर करायला नेला असावा असा टॉमीचा अर्थ होता. पण आजच्या युगात त्याचा अर्थ काय होतो आहे आपण पाहूयात. टॉमीज कम्प्युटर और रोबोटिक टीचर वॉज टेकन अवे. टॉमीचा रोबोटिक टीचर किंवा कम्प्युटर टीचर जो आहे तो दूर नेलेला असावा इतकाच त्याचा अर्थ होता, किंवा त्याच्यापासून दूर गेलेला होता. पुढे बघा, तिसरा आपण पाहूयात. इट वॉजंट अ रेग्युलर टीचर, इट वॉज अ मॅन. टॉमीच्या मतानं नेहमीचा जो शिक्षक आहे, रेग्युलर टीचर जो आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठी नेहमीचा शिक्षक हा रोबोटिक टीचर आहे. पण टॉमी म्हणतो अरे बापरे, हा तर रोबोटिक टीचर नाही आहे, मशीन नाही आहे, कम्प्युटर नाही आहे, तर हा तर मनुष्य आहे. तो एक खरा माणूस होता जो शिक्षक होता, या अर्थाने हे वाक्य इथे आलेलं आहे. हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर. हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर. एक मनुष्य कसा काय शिक्षक असू शकतो, हे टॉमीचं त्याच्या स्टोरीतल्या अर्थानुसार अर्थग्रहण आहे वाक्याचं. पण आजच्या घडीला जर तुम्ही त्याचा विचार केलात तर सिम्पल वाक्य येतं, अ कम्प्युटर कॅन ओनली बी अ टीचर. म्हणजे त्याच्या हिशोबानं, टॉमीच्या हिशोबानं मनुष्य हा शिक्षक असू शकत नाही, तर कोण टीचर असू शकतो? फक्त संगणक, कम्प्युटर हाच एक शिक्षक असू शकतो. A teacher has to be adjusted to fit the mind of the each boy and girl it teaches. शिक्षकानं जुळवून घेतलं पाहिजे ज्याप्रमाणे विद्यार्थ्याची आणि विद्यार्थिनीची शिकण्याची क्षमता आहे त्याप्रमाणे. तोच अर्थ काही अंशी आजही लागू होतोय. ॲज पर द स्टुडंट्स माइंड अँड स्टुडंट्स कपॅसिटी कम्प्युटर हॅज टू बी ॲडजस्टेड. हा अर्थ दोन्हीकडे सेम आहे. मग तो कम्प्युटरही असू देत किंवा आजचा शिक्षक, आजच्या आपल्या काळातला खरा मनुष्यरूपी शिक्षकही असू देत, त्यांनी विद्यार्थ्याची क्षमता, कपॅसिटी समजून शिकवलं पाहिजे. नेक्स्ट बघा. इट इज व्हेरी इझी अँड नाईस एक्झाम्पल ऑफ द रिलेटेड वर्ड्स रिलेटेड टू द फॉलोइंग वर्ड्स, ॲटलीस्ट 10 वर्ड्स इच. कमीत कमी 10 शब्द तुम्ही लिहायला सांगितलेले आहेत. वर्ड्स रिलेटेड विथ द बुक, वर्ड्स रिलेटेड विथ द स्कूल,
whereas related words or the word web related to the family. इथे बघा मुलांनो, इथे तुम्हाला कुठेही ॲडजेक्टिव्स, ॲडवर्ब्स, क्रियाविशेषणं, नाऊन, प्रोनाऊन या अर्थानं रिलेटेड वेब तयार करायची नाही आहे. तर इथे कॉमन वर्ड्स घ्यायचे आहेत, आपण तेच पाहूयात. फर्स्ट वन, वर्ड्स रिलेटेड विथ द बुक. बघा, old book, new book, big book, small book, pages of the book, cover of the book, papers of the book, interesting book, favorite book. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही रिलेटेड वर्ड शोधायचे आहेत. याच्यात काही सेट जे आहेत ते विशेषणांचे आहेत. जर ही 5 उदाहरणं तुम्ही नीट पाहिलीत तर हे विशेषणं आहेत बुकशी रिलेट करणारी. ओल्ड बुक, न्यू बुक, बिग बुक, स्मॉल बुक, इंटरेस्टिंग अँड फेवरेट बुक. whereas these are the words related or the nouns related with the book. मग अशा पद्धतीनं तुम्ही वर्ड वेब पूर्ण करा. आता फक्त एक्झाम्पल्स रीड आउट करते मी. स्कूल, बुक, पेन, पेन्सिल, बेंच, टेबल, टीचर, स्टुडंट, स्टडी, होमवर्क, प्रोजेक्ट. फॅमिली, स्मॉल फॅमिली, बिग फॅमिली, लव्हिंग फॅमिली, हॅपी फॅमिली. पॅरेंट्स, relatives, neighbors, these are nouns which are related with the word family, whereas sister, brother, cousins, these are also nouns related with the word family. Next, discuss how would you like to learn from a human teacher or a mechanical teacher. Present your argument in the form of chart. टीचर जेव्हा मनुष्य शिक्षक असेल तेव्हा त्याचे काय फायदे असतील आणि मनुष्य शिक्षक असतानाचे तोटे, डिसएडव्हान्टेजेस काय असतील. मेकॅनिकल टीचर म्हणजे रोबोटिक टीचर असण्याचे फायदे काय आहेत, ॲडव्हान्टेजेस, आणि त्याचे तोटे काय आहेत हे आपल्याला पाहिजेत. क्रमानं पाहूयात. ह्युमन टीचर अँड इट्स ॲडव्हान्टेजेस फर्स्ट. ह्युमन, he will be helping, loving and caring at the same time, understanding because he is a human so he can understand the student. थर्ड वन, सपोर्टिव्ह. अ ह्युमन टीचर कुड बी अ सपोर्टिव्ह वन. आता मी कुड बी म्हणते कारण असू शकतील. स्वभाव धर्म प्रत्येकाचे वेगळे असतात. शिक्षकांचे स्वभाव, गुणवैशिष्ट्य वेगळी असू शकतात. त्यामुळे सेंटेन्स फ्रेमिंगमध्ये आपण जात नाही. आपण फक्त चार्टच्या फॉर्मॅटमध्ये फक्त पॉईंट्स कव्हर करतो आहे. त्याच्यावरनं सेंटेन्सेस कशी क्रिएट होतात तो नंतर पाहूयात भाग आपण. लास्ट, एक्सचेंजिंग आयडियाज. ह्युमन टीचर तुमच्याबरोबर संवादाची देवघेव करू शकतात. क्लिअर्स डाऊट, ते तुमचे जे डाऊट्स आहेत, शंका आहेत त्या दूर करू शकतात. देन व्हॉट विल बी द डिसएडव्हान्टेजेस. व्हॉट विल बी द डिसएडव्हान्टेजेस ऑफ ह्युमन टीचर. नाऊ जस्ट सी व्हॉट विल बी द डिसएडव्हान्टेजेस ऑफ अ ह्युमन टीचर. अनअवेलेबल आफ्टर स्कूल, शाळा संपल्यानंतर ते अवेलेबल नसतात. मे बी स्ट्रिक्ट. अनेबल टू क्रिएट बॉन्ड. स्टुडंट्स मे हेजिस्टेट टू आस्क क्वेरीज. बघा, तो तुमच्याबरोबर एक भावभावना निश्चित सहसंबंध जोडायला कमी पडू शकतो किंवा कदाचित विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी त्याला शंका विचारायला घाबरूही शकतात. ॲडव्हान्टेजेस ऑफ अ मेकॅनिकल टीचर. मेकॅनिकल टीचरचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, फायदे काय आहेत ते आपण आत्ता पाहणार आहोत. बघा, तो केव्हाही तुम्हाला उपलब्ध होऊ शकतो, अगदी स्कूल आवर्स नंतरही. क्विक रिस्पॉन्स, तो पटकन तुम्हाला प्रतिसाद देऊ शकतो. up to date information. They may have up to date information because they are machine and already stored data or the searching facility is available in the robotic teacher in the form of computer. Unlimited access. Anytime at its most capacity you can access that machine because obviously it is a machine, so you can access it whenever you want. No fear, तुम्हाला त्याची भीती वाटणार नाही. आता डिसएडव्हान्टेजेस काय आहेत. नॉट इंटरॅक्टिव्ह, तो तुमच्याशी सहसंबंध देवघेव करणार नाही माहितीची. नो बॉन्डिंग, तुमचं त्याच्याबरोबर बॉन्डिंग जुळून येणार नाही. त्याचबरोबर फिलिंगलेस, तो भावभावना रहित असेल, त्याच्याकडे भावभावना नसतील. नॉट अंडरस्टँड किड्स मूड्स अँड कपॅसिटी, विद्यार्थ्याचा मूड आणि विद्यार्थ्याची क्षमता या दोन्हीही गोष्टी त्याला समजून घेता येणार नाहीत कारण तो ह्युमन बिईंग नाही आहे. माणसाचा जो गुण आहे भावभावना समजून घेणं तो कदाचित त्याच्यात असणार नाही. हा चार्ट अगदी व्यवस्थित पूर्ण केलेला आहे आपण. त्याच्याशी रिलेटेड असणारा पॅरेग्राफ आपण लवकरच एका स्वतंत्र 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. सध्या फक्त आपण वर्कशॉप कंप्लीट करून घेऊयात. Rewrite the following using complete words instead of contracted forms. Instead of contracted forms म्हणजे फक्त कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म संक्षिप्त रूप न लिहिता आपल्याला त्याच्यामध्ये असणारे जे लॉंग फॉर्म आहेत ते कंप्लीट वर्ड्स लिहायचे आहेत. आता इथे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म यू आर हा आहे, इथे इट्स हा आहे. जर सीचा उदाहरण केलं तुम्ही वुडंट हा आहे. ईमध्ये वॉट्स, एफमध्ये आय हॅव, डोंट,
आणि वॉजंट यांचे जे लाँग फॉर्म आहेत ते काय आहेत ते आपण पाहूयात. लाँग फॉर्म कंप्लीट वर्ड्स त्यांचे कोणते आहेत, लाँग फॉर्म म्हणण्यापेक्षा कंप्लीट वर्ड्स आपण पाहूयात. बघा, ए, वेन यू आर थ्रू, यू आर, यू हॅव टू राईट इट इन द फॉर्मॅट, रिराईट द सेंटेन्स अगेन. पुन्हा वाक्य लिहायचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म कट करायचा आहे. बघा, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म गाळून पुन्हा वाक्य तुम्ही यू आर ॲड करून लिहायचे आहे. सेम ॲज फॉलोज. अँड इट इज गुड फॉर द प्लेंटी मोअर. आय वुड नॉट थ्रो इट अवे. आय हॅडंट सीन ॲज मेनी टेलेबुक्स. व्हॉट्स इट अबाउट, त्याच्याऐवजी येईल व्हॉट इज इट अबाउट. आय हॅव स्लोड इट अप. आय हॅव लाँग फॉर्म जो आहे कंप्लीट वर्ड असा लिहायचा आहे. आय डोंट नो, डू नॉट, आणि वॉजंटसाठी येईल वॉज नॉट. लास्ट, अंडरलाईन द वर्ब्स अँड चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम द ब्रॅकेट. पहिल्यांदा काय करायचं आहे मुलांनो, आपल्याला व्हर्बला अंडरलाईन करायची आहे. ए सेक्शनमध्ये तुम्हाला व्हर्बला अंडरलाईन करायची आहे आणि काळ ओळखायचे आहेत. बी सेक्शनमध्ये मात्र तुम्हाला सिंग्युलर आणि प्लुरल ओळखायचे आहेत. हे वेगवेगळे आहेत. आता इथे आपण व्हर्बचे जे फॉर्मॅट आहेत ते पहिल्यांदा अंडरलाईन करून घेऊयात. मर्गी इव्हन रोट अबाउट इट. रोट इज युअर व्हर्ब and obviously the tense they have shown in the sentence is past tense, simple past tense. Whereas for second sentence, today Tommy found a new book. Tommy found a new book. Here again the past form of the sentence is given. And last but not the least, if you observe the verb my father knows. Knows is your verb which you're supposed to underline, and what is the tense, and choose the correct option from the bracket, whether it is a present tense or a past tense. It is knows, it is a present form of. In that block you have to identify singular or plural. It is easy to identify singular or plural. So here if you observe the singular verb or the singular noun, you can easily understand Margi was is the singular form of past form of verb, whereas Margi is a single girl, so the sentence is in the singular format. Whereas again if you observe, this is old kind of school, the noun school is in the singular format, and even the verb is also related with the singular form, or is used for singular form of a sentence. So here singular. And last but not the least, if you observe here noun teachers, here noun teachers is in the plural format, so here you will easily understand you have to underline the word plural. Last, infinitive या क्रियापदाच्या प्रकाराची फायनाईट वर्ब्सची एक प्रॉपर सिरीज मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे आपल्या व्हिडिओजमध्ये. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं फायनाईट वर्ब्स कोणते आहेत आणि नॉन फायनाईट वर्ब्स कोणते आहेत ते समजून घ्यायचे आहेत. त्याच्यातले क्रियापदांच्या प्रकारांच्या 4 सिरीज आपण अपलोड केलेल्या आहेत. इथे थोडक्यात आपण पाहूयात कसा चेंज होतोय ते. बघा, दस वी कॅन सी द फॉर्म ऑफ द वर्ब फॉर्म शोज द टेन्स नंबर. क्रियापदाचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला वाक्यातला काळ आणि वाक्यातल्या व्यक्तींची संख्या, नामांची संख्या दाखवते. द वर्ब फॉर्म चेंजेस अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट. वाक्यातल्या कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलत असते. म्हणजेच बघा, इथे वाक्यातल्या कर्त्याप्रमाणे इथे मर्गी हा वाक्यातला कर्ता आहे. क्रियापद जे आहे ते सिंग्युलर फॉर्ममध्ये आलेले आहे. आणि त्याचप्रमाणे अ वर्ब फॉर्म विच decided by and changes according to the subject of the sentence is known as finite verb. जे वाक्यातल्या कर्त्याप्रमाणे बदलले जाते त्या क्रियापदाला फायनाईट वर्ब असे म्हटले जाते. म्हणजे बघा, यू आर व्हेरी काइंड. याचा जर तुम्ही विचार केलात तो यूच्या जागी जर मी आय घेतलं तर ॲम येईल, ही घेतलं तर इज येईल. सिंग्युलर नाऊन असेल तर तुमचा फायनाईट वर्ब ॲम इज ॲरमध्ये येईल किंवा वॉजवेअरमध्ये येईल किंवा विलशॅलमध्ये येईल. ह्याचा चार्ट आपण ऑलरेडी आपल्या वर्ब्सच्या सिरीजमध्ये फ्रेम केलेला आहे. फक्त तुम्ही वाक्यातल्या कर्त्याप्रमाणे म्हणजे सब्जेक्टप्रमाणे इथे तुमचे जे फायनाईट वर्ब्स आहेत ते बदलत आहेत ही गोष्ट इथे लक्षात घ्या. त्यानुसार आपले सेंटेन्सेस जे आहेत ते आपण इथे आन्सर्स फ्रेम करूयात. आय डोंट नो, चेंज आय टू शी. इथे तुम्हाला आय जो आहे इथला
हा चेंज करायचा आहे, त्याच्या जागी शी हे ॲड करायचं आहे. बघूयात आपलं एक्झाम्पल कसं फ्रेम होईल. नीट लक्षात घ्या. आय डोंट नो ला तुम्हाला चेंज करायला लावलेला आहे आय टू शी. आय बदलून तुम्हाला शी घ्यायचा आहे. त्यामुळे इथे जर तुम्ही पाहिलं तर इफ यू ॲड शी द द subject here, you have to change the finite verb into the doesn't format. My father to we. If you observe the sentence, my father knows. My father knows. Here you have to change my father to we. So if you add we, you have to change the finite verb. Now see, last but not the least, I am following. I to he. जर तुम्हाला I मधला बदल करायचा असेल